ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. आलेला नवीन मागणी किती आहे आणि किती केंद्रावर सुरू होता आणि बंद किती केंद्रावर? वर्धा प्रशासनाचे आपल्या ज्या टीम्स आहेत सगळ्या आणि आपल्याला जेवढा प्राप्त साठा होता तो एकदम एक्झॉस्ट केलाय. मरेसे सेंटर बंद आहेत पण पाणी पिण्याची गरज नाही. ते थोड्या दिवस अवधीमध्ये आपल्याला प्राप्त होतील आणि ते पण आपण वॅक्सिनेशन करू. कारवाई आम्ही केलेली आहे. आपण आपल्याच पत्रकार बांधवांनी त्याच्यामध्ये बातम्या पण छापलेल्या आहेत. काही अटायर पण झालेले आहेत. होम आयसोलेशन तोडल्यानंतर काही लोकांचे बॉन्ड पण घेण्याची प्रक्रिया चालू आहे. फाईन पण करण्यात आले आहे. त्याच्यामुळे प्रशासनामार्फत कारवाई होत आहे. अजून व्यापक प्रमाणात आपण ती कारवाई करू. सगळ्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे. कारवाई ही हा उपाय नाही आहे. आता अशी परिस्थिती काही शहरांमध्ये आहे की खूप हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हॉस्पिटल्स आहे, त्याच्यात जागा नाही आहे. त्याच्यामुळे आपण लक्षात घ्या, याच्यासाठी फक्त एकच उपाय आहे, कोविडला सामोरं जाण्यासाठी कोविड अप्रोप्रिएट बिहेव्हिअर, फिजिकल डिस्टन्सिंग ठेवणे. आणि हे जे आपल्याला वारंवार आपल्याला वाटते की फिजिकल डिस्टन्स ठेवणे, हात धुणे, सारखं सॅनिटायझरचा वापर करणे, हे मास्क घालणे, तर आपल्याला कितीही कंटाळवाणं वाटत असलं तरी कोविड अप्रोप्रिएट बिहेव्हिअर हाच एक उपाय आहे कोरोनावर मात देण्याचा. आपण बघितलं असेल जगभरामध्ये जिथे जिथे हा पीक्स आलेले आहेत, तिथे जिथे जास्ती संख्या आलेली आहे, तर काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती हा प्रदर्शन झालेला आहे, काही ठिकाणी खूप कमी झालेला आहे. तर जिथे कोविड अप्रोप्रिएट बिहेव्हिअर चांगला आहे तिथे त्यांचं जे मॅक्सिमम केसेस आहेत ते मर्यादित झाले आहेत. त्याच्यामुळे कोविड अप्रोप्रिएट बिहेव्हिअर आपण पाळा. प्रशासनाला कुठल्याही प्रकारे कारवाई करण्याचा काहीच म्हणजे आम्हाला कारवाई नाहीलाज असतो करावं लागत आहे. आणि अजून व्यापक प्रमाणावर होईल जर पाळण्यात आले नाही तर कोविड बिहेव्हिअर. तर लक्षात घ्या, काही अशा अफवा मार्केटमध्ये येत आहेत. काही समाजकंटक लोक आहेत, ते वारंवार आपल्या ह्या परिस्थितीचा फायदा उचलून काहीतरी लोकांची दिशाभूल करत आहेत. तर आपल्याकडे कुठल्याही प्रकारे हे जे रेमडेसिवीर आहेत त्याचा कुठल्याही प्रकारे तुटवडा नाही आहे. कोणीही अशा समाजकंटक जे पण अफवा पसरवत असेल त्याच्यावरती लक्ष देऊ नये. आपल्याकडे पुरेसा साठा उपलब्ध आहे आणि आपण त्याच्या अनुषंगाने गव्हर्नमेंटच्या प्रोटोकॉलनुसार कारवाई करतो आहे. त्याच्याचप्रमाणे ज्या ज्या सुविधा आपल्याला जसं जसं लागतील तशा तशा प्रमाणात आपण अपडेट करतो आहे. कुठल्याही प्रकारामध्ये आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नये. पण हे कोविड अप्रोप्रिएट बिहेव्हिअर आपण पाळा, असं कुठलाही तुटवडा आपल्याकडे नाही. आपल्या जिल्ह्याचं नाही इतरही जिल्ह्यांचं आहे, त्याच्यामुळे वारंवार क्वेरी येत आहे त्याच्यामध्ये. तर पुरेसे आपले बेड्स आहेत आणि आपण अपडेट करतो आहे वेळोवेळी. त्याच्यासाठी आम्ही नोडल ऑफिसर पण आमचे आता रिक्रूट केले आहेत. श्री खेळणार हे नोडल अधिकारी असतील आणि आमचा जो नियंत्रण कक्ष असेल तर तिथे आपण चौकशी करू शकता. त्याच्यानुसार आपले जे बेड जे कोणते पण पेशंट असतील तर ते रिफ्यूज होणार नाही. आधी रिफ्यूज आपण आतापर्यंत केलेले नाहीये, पण भविष्यामध्ये पण असं काही परिस्थिती आली तर कसं आपण जास्तीत जास्त लोकांना हेल्प करू शकतो त्या दृष्टीने हा नियंत्रण कक्ष पण आहे. तर तिथे पण आपण फोन करा जेणेकरून लगेच कॉर्डिनेट होऊ शकेल. तर आमचे ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी